देव केन्नाही सोडना त्यातून सांगले कर्म बरे असले बरे फल मिळता. कौशल्यानं आपल्याला चरडाक पेटेल ना. त्यातून कौशल्याक 14 वर्षाचे यशोदा रूपारी तिका पुत्र वात्सल्य मिळे आणि कैकेयीनं रामाक 14 वर्ष वनवास गेलाय. त्यातून मुकाविल जन्मान देवकीक 14 वर्ष पुत्राला एक वियोग प्राप्त करता पडे. कर्माचे फल कशी कर्म करताची इट्स अ सायकल. आम्ही कसं म्हणताची एक लाईफ सायकल म्हणून घेतो. एकल्यानं सांगेल असा ते आमगेल्या हंतू सायन्सान तो हाचे बद्दल सांगताच. हरबी वरस, कार्नी वरस, ओमनी वरस अशें एक लोकांचेर कोण कोण डिपेंड आसा म्हणून घेऊन तू सांगताच. तशीच आमगेल्या वैक्याची कर्माचे एक सायकल आसा. खंयची रुपारी तुम्ही कर्म केले त्या कर्माक समजावून घेणं शिक्षा मिळता आणि इट्स अ फॅक्ट.